तांबूस फुटता उधळलाली भूपाळी राम पारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। सिंधुरनस आयोजित सावंतवाडी 12 तास रनची रविवारी सायंकाळी मान्यवरांच्या उपस्थितीत सांगता झाली। यावेळी सर्व सहभागींना मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आलं। यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपल्या मनोगतात सिंधू रनर्सच्या उत्कृष्ट नियोजनासह सहभागींचं कौतुक केलं। यावेळी सहभागींनी आपला अनुभव खूप वेगळा असल्याचं सांगितलं। पाहूयात। माझं नाव ऋषिकेश विश्वास लवटे, मी मूळचा कोल्हापूरचा आहे। इथे यशवंतराव भोसले कॉलेजला मी आता एम फार्मसीला आहे। मग सिंधू रनर्सनी आयोजन केलेल्या ह्या 13 ऑगस्टच्या रनिंग स्पर्धेमध्ये मी पार्टिसिपेट केलं होतं 12 तासच्या कॅटेगरीमध्ये। हा म्हणजे कोकणचा हा फर्स्ट टाईम माझं 12 आवर्स रनिंग आहे माझं। ह्या रनिंगमध्ये पहिलं म्हणजे एक्सपिरियन्स पर्सन जे पुणे इंटरनॅशनल मॅरेथॉनमध्ये रन केले होते त्यांच्यासोबत धावायला भेटलं। त्यांचे अनुभव आणि त्यांचे स्टेपिंग, इवन त्यांचा डाएट, प्रत्येक गोष्टींचा त्यामधून मला अनुभव भेटला। त्याबद्दल मी ओंकार पडाळकर आणि डॉक्टर स्नेहल गोवेकर यांनी ही रनिंग स्पर्धा आयोजन केली, त्याबद्दल मी त्यांचं खूप खूप आभारी आहे। हा विनायक पाटील, आम्ही दोघेही जॉबला गोव्यामध्ये असतो। मी प्रॉपर सावंतवाडीचा, कोल्हापूरचा, आणि प्रॅक्टिस आमची गोव्यामध्येच चालते टोटली। शिफ्टमध्ये काम असल्यामुळे आम्ही शक्यतो सकाळी प्रॅक्टिस करतो। ही रन म्हणजे लास्ट इयरला मी रन ही केली होती ट्रेलवर, त्यावेळी 52 किलोमीटर्स माझे झाले होते। यावेळी ऑलमोस्ट 63 किलोमीटर झालेत, म्हणजे 10 किलोमीटरचा ग्रेस आहे, म्हणजे एका वर्षाचा जो प्रॅक्टिस आहे। आणि सिंधू रनर टीमचा गायडन्स, हा गायडन्स खूप महत्त्वाचा असतो। डाएट काय घ्यायचं आहे, तुम्हाला कसं रन करायचं आहे, काय करायचं आहे, टोटल गायडन्स आम्हाला सिंधू रनर टीमनं केलं आहे, खूप छान केलं आहे। आणि ऊन पावसाचा खेळ असल्यामुळे या रनला खूप मजा येते। नेक्स्ट इयरला नक्कीच आणि जोमात होईल आणि पार्टिसिपेंट यामध्ये पार्टिसिपेट करतील, 100% करतील। माझं नाव विनायक पाटील, आम्ही दोघं एक साथ रनिंगचं प्रॅक्टिस करतो। ही माझी आता शिवजयंती रन, इंटरसिटी रन 100 किलोमीटर, श्रावणामधील ऊन वारा पाऊस हे मी 3 खूप एन्जॉय केला।
आणि आजची रन म्हणजे खूप मस्त झाली. ऑर्गनाइज व्हॉलेंटिअरिंग पण मस्त डिहायड्रेशन वगैरे मस्त केलं होतं. सो थँक्यू. fun than run you can say. Awesome experience and मला असं वाटतं की एव्हरी इयर तर आम्ही येणारच आहे बट ही शुड पुश अ फॉरवर्ड आणि नॅशनल इंटरनॅशनल लेवलला हळूहळू हे जाणार. दॅट इज आवर गॅरंटी अँड इट वॉज म्हणजे सगळ्यांनीच एन्जॉय केलं. थोडंसं ह्युमिडिटीमुळे इट वॉज ओके बट पाऊस आम्ही बरंच एन्जॉय केला आणि ट्रॅक पण छान होता. ओके अँड वी थँक ओमकार अँड हिज टीम फॉर ऑल द प्रिपरेशन्स आणि त्यांनी आमची भरपूर काळजी घेतलेली आहे. अँड फ्रॉम बिहाफ ऑफ ऑल द रनर्स पुणे आणि बॉम्बेचे वगैरे आय थँक हिम. माझं हे सेकंड एडिशन आहे. फॉर द फर्स्ट एडिशन ऑल्सो आय हॅड कम. मागच्या वर्षीसुद्धा आणि यावर्षीसुद्धा अरेंजमेंट्स वर लाईक फंटॅस्टिक. सपोर्ट ॲज युजल, चिअरिंग खूप एक नंबर होतं. रूट तर काही प्रश्नच नाही. ह्युमिडिटी इज अ बिग चॅलेंज आणि दॅट एव्हरी रनर शुड एक्सपिरियन्स ओव्हर हिअर. सो लुकिंग फॉरवर्ड फॉर द नेक्स्ट इयर्स टू कम. सर्व धावक जे आहे त्यांचं अभिनंदन करेन की त्याने सक्सेसफुली ही 6 तास आणि 12 तासची धावण्याची स्पर्धा जी आहे ती पूर्ण केलेली आहे. तर आज मी सांगेन की हे जे धावणारे स्पर्धक आहेत हे आज तुम्हाला 12 तास धावताना दिसत आहेत पण त्यामागे त्यांचा बरीच वर्ष परिश्रम आहे. हा 1 आणि 2 दिवसात साध्य करणारा प्रकार नाही. वर्षानुवर्ष ते दर दिवशी नाही म्हटलं तरी 10 ते 12 किलोमीटर ह्यांचा रोज धावण्याचा प्रवास असतो. त्यानंतर कुठे मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी किंवा बाहेर त्या जागतिक पातळीवर ज्या काही मॅरेथॉन स्पर्धा होतात 42 किलोमीटर, 50 किलोमीटर, अल्ट्रा मॅरेथॉन्स, ट्रायल रन्स, माउंटन रन्स आणि अल्ट्रा रन्स जे 80 किलोमीटर, 160-66 किलोमीटर ज्याला 1 माईल रेस म्हटली जाते अशा स्पर्धेमध्ये हे भाग घेऊन आपली कुठेतरी कार्यक्षमता पडताळण्याची त्यांची तडजोड असते आणि त्यामध्ये ते सफल होऊन बाहेर पडतात. मग त्यामुळे जे हे जे परिश्रम आहेत त्यामुळे त्यांना कुठेतरी त्या परिश्रमाचा एक जे आपण म्हणतो खारीचा बटाटा असेल त्या हेतूने आपण हे पारितोषिक आपण त्यांना इथं देतोय. आणि त्यांनी जो सहभाग घेतलेला आहे एवढ्या लांबनं येऊन इथे आमच्या या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी तर त्यांचा वागणं जो हा उपक्रम आहे आणि त्यांना त्याबद्दल आपण शुभेच्छा देऊ आणि त्यांचं अभिनंदन सुद्धा करू. त्याचप्रमाणे जसं म्हटलं जातं की ही स्पर्धा धावताना आता 12 तास कंटिन्यूस धावताना तुमचा मसल एन्ड्युरन्स एवढा पाहिजे, हार्ट रेट मेंटेन ठेवून धावणे. आता त्याच्यात एक म्हण आहे की जर तुम्हाला जमत असेल तर धावा, गरज पडली तर चाला आणि एकदमच तुमची अटीतटीची वेळ आली तर रांगत रांगत तुम्ही ती फिनिश लाईन पार करा. पण जिद्द आणि त्याची जी चिकाटी आहे, डिटर्मिनेशन जी आहे ते कधी सोडू नका. म्हणजे सगळेजण आता 6 आणि 12 तास पहिलं त्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि खरोखर म्हणजे एवढं पळणं म्हणजे अवघड आहे. आणि म्हणून मी ओंकार आणि आम्ही सगळ्यांनी सांगितलं की जास्त कार्यक्रम जास्त भाषण नको, कशाला तुम्हाला पण जरासं आराम करायचं आहे तर 100% आपण लांब वाढवणार नाही. पण दुसरं म्हणायचं की खरं आपलं क्रेडिटेबल बाहेरून पण सगळेजण आले आणि इकडचे भागाचे पण इथं आहे आज. तर बरंच मी खरंच शुभेच्छा देतो. तुमचं डिटर्मिनेशन म्हणजे खरं चांगलंच आहे. आणि मी काल थोड्या लोकांना बोललो, आज काही पण बोललो तर बरं वाटलं बोलून सगळ्यांवर. आणि तसंच आपण दरवर्षी करतच राहणार. आणि ह्या ट्रॉफीवर म्हणजे खरंच म्हणजे ओंकारचा आयडिया, ओंकार निराणी साहेबांचा आयडिया होतं की आपण मागच्या वेळी आपण ट्रॉफीवरचं मत्स्याचा अवतार घातलं होतं आणि यावर्षी कुर्माचा अवतार घातलं होतं. आणि ते गंजिफाचं आपण एक प्रकार करतो तर त्याच्यावरती तो ते तर त्यामध्ये की तो पण लोक कोण येतात बाहेरून काही गावागावचे येतात तर त्यांना माहिती पडेल धावणार एक भाग पण दुसरं भाग गंजिफा आणि आज जे त्यांनी केलं तर एवढं खरं लक्ष ठेवलं तरी ते महत्त्वाचं आहे खरं. आणि दुसरं सांगायचं की ओंकार असेल, डॉक्टर गोवेकर असेल, प्रसाद असेल आणि त्याची टीम सगळेजणांनी
चांगलं नियोजन करून आणि दरवेळी सगळं ते नियोजन करतात. त्यात नुसतं पळणं आणि नुसतं पार्टिसिपेट आणणं नाही, पण बाकीचं प्रिकॉशन्स घेणं म्हणजे फिटनेस राहणं आणि सगळं लोक सगळी मेडिकल सपोर्ट राहणं ते महत्त्वाचं गरजेचं आहे. तर खरं क्रेडिबल आहे त्यांच्या टीमच्यामुळे आणि मी खरं सिद्धू रनर्सला मी खरं शुभेच्छा देतो आणि थँक्यू. आणि मी तरी आहेच तुमच्यावर सपोर्ट द्यायला, तर मी राहणारच तुमचं. आणि दुसरं म्हणजे आपले आयुर्वेदिक कॉलेजचे विद्यार्थी त्यांना मी खरं थँक्यू म्हणतो की ते त्यांनी मेडिकल सपोर्ट दिलेलं आहे. फिजिओथेरपी दिलेलं आहे दरवेळी सगळं. मागच्या वर्षी पण दिलं होतं आणि यावर्षी पण. आणि बाकीचे 2-3 कार्यक्रम आम्ही आयोजित केले तेव्हा पण होते परिस्थिती. तर त्यांना खरं धन्यवाद मी म्हणतो आणि थँक्यू. आणि परत सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि पुढच्या वाटचालीसाठी. आणि मी श्रीदेव पाटेकर आणि उपरकडे प्रार्थना करतो की पुढं जाऊन तुम्ही असंच त्या ताकदाने तुम्ही पळताय, त्या ठिकाणी तुम्ही पळताय, तसंच तुमच्या जीवनामध्ये पण तुम्ही तसंच करा. तर असंच म्हणून जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि मनापासून तुमचे आभार मानतो की या सर्व मुलांना तुम्ही धावण्याची संधी दिली आणि त्यांच्यातली जिद्द निर्माण केली, त्याबद्दल अक्षरशः मी तुमचे आभार मानतो. आणि त्याबरोबर ते जे खेळाडू धावत होते, पण खेळाडूंबरोबर त्यांच्यासाठी मेहनत करणारा सपोर्टिंग स्टाफ, फिजिओथेरपिस्ट आणि सर्व असिस्टंट यांनी जी मेहनत घेतली, त्यांच्यासाठी व्यायाम करून घेतले, नंतर मसाज केले, हे सगळं करून स्पर्धा संपली की सगळे निघून जातात, कोणी थांबत नाही. पण आज इथे एक नवीनच बघितलं, कारण आम्ही ॲथलेटिक क्षेत्रात वावरणारे माणसं, आम्ही बघतो आमच्या मॅरेथॉन संपल्या की कोण कोणाचा नसतो, सगळे आपापल्या बाजूला निघून जातात. पण इथे स्पर्धा संपल्यानंतर सुद्धा सगळ्या खेळाडूंची काळजी सर्व फिजिओथेरपिस्ट, सर्व त्यांचे असिस्टंट घेत होते. आणि सर्व खेळाडूंना एक चांगला बॅकग्राऊंड मिळालेला या स्पर्धेच्या निमित्ताने. आणि याचा फायदा घेऊन पुढच्या वर्षी आज 40 मुलं आले, 40 मुलं आले, पुढच्या वेळी 35 ते 3.5 झाले पाहिजे याची मी खात्री बाळगतो आणि त्यासाठी मी जबाबदारी घेतो. हे स्पर्धा आपण भरवतोय जिल्ह्यात आपल्या, हे कुणाला माहितीच नसतं. जर हे त्याच्यामध्ये अशी जर सोय असेल, असा फिजिओथेरपी स्टाफ असेल, तर नक्कीच पुढच्या वर्षी 350 मुलं येतील आणि ह्याची गॅरंटी मी देतो. खरं तर चांगल्या प्रकारे आयोजन केलं आणि सर्व यांना प्रोत्साहित केलं, तसंच खेळाडूंचे पण धन्यवाद. तुमच्याकडे बघितल्याने मला जाणवलं की 12 तास धावणं म्हणजे मी थोडीशी कल्पना केली आता मी परीक्षा घेत होता तेव्हा की मी खरंच जर धावायला लागले किंवा मी 12 तासामध्ये जर मी सहभाग घेतला असता तर माझी काय परिस्थिती झाली असते. परंतु काल संध्याकाळी ज्या वेळेस मी इथे संध्याकाळी आले होते आणि काही रनर्स जे पार्टिसिपेट होणार होते त्यांच्या आपण एक छोट्याशा मुलाखती घेतलेल्या, त्याच्यामध्ये हे समोर बसलेले CP ज्यांचा फार प्रत्येकच उल्लेख सुधीर
माहिती हो अशी आपण आशा करूया आणि हा एक फार चांगला पाठ होईल भविष्यामध्ये आपल्याकडून सावंतवाडीतून ॲक्च्युली जाण्याचा, अशी आपण आशा करूया. इथेच मी थांबते. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करून व्यासपीठावर आज राजेसाहेब युवराज राजेसाहेब, त्याचप्रमाणे आदरणीय व्यासपीठ, त्याचप्रमाणे उपस्थित सर्व रनर्स आणि त्या रनर्ससाठी चेअर्स करण्यासाठी आलेले सगळे त्यांचे नातेवाईक, पाहुणे, अपतेष्ट मित्र, आज हा आनंदाचा सोहळा सुधीर पराडकर आणि त्यांचे पुतळे ओंकार पराडकर यांनी या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला. गेली 3 वर्ष सलग हा कार्यक्रम ते आयोजित करत आहेत. त्याबद्दल मी त्यांचं ह्युमन राईट असोसिएशन फॉर प्रोटेक्शन या संघटनेच्या वतीने व माझ्या वतीने मी त्यांचं अभिनंदन करतो. दुसरी गोष्ट सांगण्यासारखी म्हणजे हा कार्यक्रम जसं मॅडम म्हणाल्या की 3 महिन्यापूर्वी सांगितलं, आपलं 3 महिन्यापूर्वीच फोनवरती बोलणं झालं की साहेब तुम्ही या प्रोग्रामसाठी उपस्थित राहणं आवश्यक आहे. आणि पराडकर साहेबांना पुढचंही काही काम आलं तर आम्ही कधीच त्यांना नाही. पराडकर साहेबांनी गेली 25 वर्ष दीक्षा संघटनेवरती खांद्याला खंदा लावून आम्ही काम करतोय. कधीच नाही हा शब्द दोघांमध्ये नाही. मी तुमचं काम सांगितलं तरी ते नाही म्हणत नाही, किंवा त्यांनी सांगितलं तरी तेही नाही म्हणत नाही. असे आमची मैत्रीचे संबंध आहेत. आज सिंधुदुर्गने जे काही या ठिकाणी सगळ्या रनर्सना महाराष्ट्रातील म्हणून जो काही सत्कार केला आहे, त्यांना ट्रॉफी दिल्या आहे. माझं तर म्हणणं असं आहे की पुढच्या वर्षी जसं राणेसाहेब म्हणाले, युवराज म्हणाले, मॅडम म्हणाले, हा हॉल पुढच्या वर्षी त्या हॉलच्या बाहेरही खुर्च्या लागल्या पाहिजे असं काम ओंकारजवळ अपेक्षित आहे. आणि ह्या कामासाठी ह्युमन राईट असोसिएशन फॉर प्रोटेक्शनच्या वतीने, त्याचप्रमाणे आमची कोकण विभाग रिक्षा टॅक्सी महासंघाच्या वतीने जी काही मदत लागत असेल ती ओंकार पराडकर यांनी आम्हाला सांगावी. आम्ही त्यावेळी त्या ठिकाणी हजर असतो. जे काही असेल फुलाची मागणी सुद्धा आम्ही या अशा खेळाडू जे खेळाडू आहेत त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आम्ही सदैव पुढे राहू एवढी मी ग्वाही देतो. आणि तुम्हाला सगळ्यांना पुन्हा पुढच्या वर्षासाठी पुन्हा बेस्ट लक देऊ. पुढच्या वर्षी हा कार्यक्रम तुम्ही तुमचे मित्र मैत्रिणी यांना तुम्ही सावंतवाडीमध्ये आग्रहाचं आमंत्रण देऊन हा हॉल आणि या रनरमध्ये कसे पार्टिसिपेट होतील याची चळवळ तुम्ही निर्मी करा. जसं आज ओंकारने पहिल्या वर्षी 4 आणि आज 35, जसे राजेसाहेब म्हणाले तसे माउथ पब्लिसिटी थोडीशी आज कसं झालं की डिजिटल युग आलेलं आहे आणि त्या डिजिटल युगानुसार थोडे ॲड होणं गरजेचं आहे. ती थोडी ॲड होईलच. पुढच्या वर्षी आम्ही सहभागी ओंकारसोबत आहोत. आणि आज तुम्ही जमून आला, जास्त बोलत नाही, एवढं सांगून तुम्हाला पुन्हा शुभेच्छा देतो. आमचे पराडकर साहेब आम्ही नेहमी चालताना भेटायचो. मला आज समजलं की त्यांचा पुतण्या इतका विक्रमी माणूस आहे. आणि माझ्या कॉलेजचे विद्यार्थी, फिजिओथेरपी कॉलेजचे विद्यार्थी, निश्चितच आम्ही व्यायामाकडे आरोग्याच्या दृष्टिकोनातून बघतो. आणि प्रत्येकाने साधारणतः त्याच्या 24 तासातला 1 तास तरी स्वतःच्या शरीरासाठी द्यावा, अशी एक आम्ही रुग्णांना किंवा लोकांच्या स्वस्थ राहण्यासाठी त्यांच्याकडून अपेक्षा करतो. पण हे करत असताना आता लोकांनी आपापले पॅरामीटर्स थोडेसे ठरवलेले आहेत. आता वैद्यकीय ज्ञानाच्या दृष्टिकोनातून एक रोजचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी एक साधी सोपी युक्ती लोकांना मिळालेली आहे. जे रोज कमीत कमी 10,000 पावलं चालायची. म्हणजे ॲटलिस्ट आपण आपलं जे आरोग्याचं अचिव्हमेंट आहे त्याला मिळवून ठेवू शकतो किंवा त्याला टिकवून ठेवू शकतो. म्हणजे एक मर्यादा ज्या ठिकाणी आपण आखलेल्या आहेत त्या काळामध्ये ही लोक जी आहेत ते 100 किलोमीटर धावतात. आम्ही तासभर तुम्हाला पुरस्कार देताना उभं राहिलो तरी आमचे पाय दुखायला लागतात. आणि तुम्ही दिवसभर 12 तास धावलात म्हणजे निश्चितपणे तुम्ही जरी शरीराने थकलेले असाल परंतु मनाने निश्चितपणे ताजेतवाने झालेले असतात. कारण ज्या वेळेला आपण आपल्या शरीरापेक्षा मनाला एखाद्या वेळेला चॅलेंज करतो आणि ते जिंकतो तेव्हा आपल्या शरीराला आणि मनाला एक नवीन ऊर्जा मिळते, एक नवीन शक्ती मिळते. आणि ही ऊर्जा
ओंकार पराडकरांच्या माध्यमातून त्यांच्याशी मी बरेचदा चालताना फिरताना भेट व्हायची. ते नेहमी मला धावताना दिसायचे. परंतु अचानक परवा ते मला कॉलेजला जेव्हा वैद्यकीय मदतीसाठी विद्यार्थी हवे आहेत म्हणून ते मला भेटले आणि त्यांनी ज्या ज्या गोष्टी सांगितल्या तेव्हा मला पहिल्यांदा कळलं की आपल्या सावंतवाडीमध्ये सुद्धा, कारण हे कॉम्रेड रन आहे किंवा मॅरेथॉन रन आहे, वेगवेगळ्या जगामध्ये असणाऱ्या नार्वेशी रन आहे, त्या गोष्टी आम्ही टी व्हीवर बघतो. आमचे काही मित्रसुद्धा त्या ठिकाणी जाऊन आलेले आहेत. परंतु जेव्हा त्यांचे मी अनुभव ऐकले की लडाखसारख्या भागामध्ये बर्फाच्या ठिकाणी सुद्धा त्यांनी एक रन कंप्लीट केलेली आहे आणि हा उत्साह आहे की सावंतवाडीसारख्या ज्या ठिकाणी एक स्पोर्ट्स कल्चर असलेला हा भाग आहे आणि त्या ठिकाणी त्यांनी 434 नेलं हीच एक मोठी गोष्ट आहे. कारण आजची जी तरुण पिढी आहे त्याला 12 तास तुम्ही मोबाईलवर घालवायला सांगितलं तर ती त्याच्यासाठी खूप साधी सोपी गोष्ट आहे. परंतु तासभर चालायला सांगायचं म्हणजे ही अत्यंत कठीण बाब आजच्या या काळामध्ये आहे आणि त्या काळामध्ये असे त्यांना चॅलेंज देणारे विद्यार्थी त्यांनी तयार केले आणि आपला शिष्य जेव्हा एखाद्या गुरुपेक्षा पुढे जातो तेव्हा त्या गुरुला होणारा आनंद हा सगळ्यात मोठा असतो. आणि मला वाटते की त्यांचा 81 किलोमीटरचा जो काही पराक्रम आहे किंवा विक्रम आहे जे त्यांनी त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन एका व्यक्तीने एका विद्यार्थ्याने पूर्ण केलेलं आहे ते खरं समाधान मला वाटतं की आज त्यांना मिळालेलं असेल. आणि ह्या 3-4 वर्षात त्यांनी ही जी काही साधना केलेली आहे त्या साधनेचे फळ आता कुठे यायला लागलेले आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून ही जी काही त्यांनी हिरे गोळा केलेले आहेत ते निश्चितच तुम्हा लोकांना बघून सगळ्यांना एक उत्साह मिळालेला असेल आणि सर्व म्हणाले 350 त्या तुम्हा लोकांच्या पराक्रमामधून हा जो एक मेसेज केलेला आहे त्या मेसेजमधून एक निश्चितपणे यांना पुढच्या वेळेला हे 350 लोक जमवायला खूप जास्त कष्ट करावे लागतील असं मला वाटत नाही. तर निश्चितपणे आमच्या काही मित्रांचा उल्लेख केला, डॉक्टर तेंडुलकर सरांचा, डॉक्टर गोवेकर या ठिकाणी आहेत. हे आमचे डॉक्टर लोकांचे आयडल्स आहेत. या लोकांचे आमचे व्हॉट्सअप ग्रुपवर नेहमी आम्ही पराक्रम वाचत असतो. आज 25 किलोमीटर केलं, पुढच्या वेळात 50 केलं, मग 100 किलोमीटर सायकलिंग केली, आता 200 किलोमीटर केली. म्हणजे आम्हालाच कधी कधी आश्चर्य वाटतं की या लोकांचा पुढचा गोल काय आहे. आणि मग यांना बघून आम्ही कमीत कमी 5 ते 10 किलोमीटर कधी सायकलिंग करायचा प्रयत्न करतो, 2-4-5 किलोमीटर चालायचा प्रयत्न करतो. तर अशी ही एक उत्साही मंडळी जी या सगळ्या मुलांना घडवण्यासाठी प्रयत्नशील आहे त्या सगळ्यांना मी या ठिकाणी परत शुभेच्छा देतो. आणि आपण सगळ्या विजेत्यांचे जरी आपण मागे राहिलो याचा अर्थ असा नव्हे, 12 तास पूर्ण करणे किंवा 6 तास पूर्ण करणे हाच एक विजय आहे. त्यांनी मला सांगितलं की मी माझ्या इथं पहिला, दुसरा, तिसरा पुरस्कार ठेवत नाही. ही अत्यंत चांगली बाब आहे. स्पर्धा जिथं आली त्या ठिकाणी मग कुठेतरी आपल्या शरीराला आपण ताण देण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्यामुळे अनेकदा मॅरेथॉनमध्ये नव्हत्या सुद्धा काही अपघातजन्य गोष्टी घडलेल्या आहेत. आणि त्याच्यामुळे त्यांनी मला सांगितलं की सर मी फक्त कम्प्लिशनवर जोर देतो, एक अचिव्हमेंट पूर्ण करायचा. तर ही जी एक नवीन प्रकारची ऊर्जा देण्याची त्यांनी ही जी स्पर्धा घेतलेली आहे आणि त्याच्या माध्यमातून एका तारुण्यापासून तर वृद्धावस्थापर्यंतच्या सगळ्या लोकांना कसं आरोग्याच्या दृष्टीने स्वतःला तयार करावं त्याचा हा एक आमच्या शास्त्राकरिता अत्यंत उपयोगी आणि मोलाचा मंत्र त्यांनी या मॅरेथॉनच्या माध्यमातून दिलेला आहे. याबद्दल मी आपण सर्वांचे पुनश्च अभिनंदन करतो. आणि आज असं झालं की आम्ही ज्यावेळेला गेटच्या आतमध्ये गेलो आणि ही झाली विथ फॅमिली तर आवाज लाईक की अरे मी काय तर वेगळं बघतो आणि आवाज लिटरली So Sawantwadi is very lucky to have a king like him and he is very cooperative. काल आम्ही त्याला पर्सनल भेटलो होतो आणि ही इज very cooperative आणि त्यांनी प्रत्येक ह्याच्यामध्ये आय थिंक इट इज आम्हाला असं वाटलंच नाही की आम्ही एखाद्या राजवाड्यात फिरतोय. आम्हाला असं वाटतं की आम्ही आमच्या स्वतःच्या एखाद्या घरामध्ये फिरतोय, आमच्या कोणत्या पाहुण्याच्या घरात फिरतोय. त्यांनी आम्हाला असं फिलिंगच येऊन दिलं नाही. दॅट वॉज व्हेरी ऑसम. आणि सेकंड आय वुड लाईक टू कॉन्ग्रॅच्युलेट ऑल द रनर्स अँड ऑल द सपोर्टेड टीम्स. मोस्टली द फर्स्ट अँड मिस्टर ओंकार पराडकर. म्हणजे मी जेव्हा आलो इथं मी 12 तासाला ते रजिस्टर केलं होतं. परवाच ते की 6 तासानंतर बघू आपण ह्युमिडिटी एवढी आहे आणि आपण पळू शकतो का नाही. कारण काल मी दिवस भेटल्यानंतर तलाव वगैरे बघा असं वाटतं की एवढं गंभीर आपण 6 तास केलं तर पुष्कळ आहे. पण ज्यावेळेला त्यांनी सांगितलं की माझे काका म्हटलं अरे ते डॉक्टर असे दिसतात ते 12 तास पळू शकतील का. आय थॉट व्हॉट इज दिस यार, आय विल पुल मायसेल्फ. आणि दॅट वॉज द स्पिरिट बिकॉज ऑफ मी म्हटले की त्यांना सगळं की नाही मी 12 तास कम्प्लीट करणारच. And very thanks to him also and thanks to all the background team. आणि सगळे
त्यांचे जे सहकारी आहेत सर्व मॅडम प्लस सर्स आणि त्यांचे जे सहकारी मित्र त्यांना भरपूर सपोर्ट प्रत्येकांना असा तुमचा सपोर्ट राहावा. आम्ही आमच्याकडनं प्रयत्न करू की जास्तीत जास्त ॲथलीट्स पुणे मुंबईत इथे येतील आणि मी त्यांना सगळं सांगितलं होतं की तुमचा हा इव्हेंट हा नॅशनल इंटरनॅशनल नक्कीच जाईल कारण तुम्ही एवढी छान व्यवस्था केलेली आहे. आम्ही ज्यावेळेस देशात फर्स्ट टाईम आम्ही ज्यावेळेस सावंतवाडी तिकडे फोन करत होतो ओंकारला की आम्ही कसं यायचं काय आणि ही गायडन्स काय केली ते ओंकार स्वतः ॲट 4:30 हे वाज अंडरस्टँड बेटा पोहोचत होतो का नाही आपल्याला न्यायला येतो कळतोय नुसतं पोहोचतोय ती गाडी घेऊन अँड ही हॅज डन अ फॅन्टास्टिक जॉब. तर थँक्स टू ऑल ऑफ यू. आणि मला वाटतं पुढच्या वेळेस जसं सांगते सांगितलं तर 350 नाही मी तुम्हाला 500 लोकांनी सहभाग घ्यावा. आभार प्रदर्शनाने थोडक्यात सांगेन की ह्या स्पर्धेमागे जो आपला उद्देश आहे की प्रत्येकाने फिट राहावं, हेल्दी राहावं आणि आजारापासून दूर राहावं हा उद्देश घेऊन आम्ही हे काही उपक्रम इथं करतो. त्यामुळे मी प्रत्येक उपस्थित मान्यवर त्याचप्रमाणे जे इथं स्पर्धक आहे आणि उपस्थित मान्यवर बाकीचे इकडचे सगळे जे प्रेक्षक वर्ग आहे त्यांना मी विनंती करेन की दिवसाचं फक्त तुमच्या 30 मिनिटं किंवा 20 मिनिटं हे आपल्या शरीरासाठी द्या. काम हे आयुष्यभर करत राहणार आहोत, त्याच्यापासून आपल्याला सुटका नाही आहे. पैसा प्रत्येकाला मिळवायचा आहे, कुटुंब सगळ्यांना चालवायचे आहे, पण त्यातनं एक 30 मिनिटाचा वेळ कधी दिवसाचा काढा आणि आरोग्य सुखी निरोगी ठेवण्याचा प्रयत्न करा. थँक्यू. सर्वात एक आभार प्रदर्शन मानायचं म्हणजे इथे उपस्थित मान्यवर जे एका शब्दावर इथे उपस्थित राहिले. त्याचप्रमाणे या स्पर्धेसाठी लागणाऱ्या बऱ्याचशा गोष्टी असतात तर आपण फक्त ऑर्गनाईज करू शकतो पण त्या ऑर्गनाईजसाठी लागणारा जो असा टीम सपोर्ट आहे हा बाकीच्या सगळ्यांचा आहे. जसं की फिजिओथेरपी टीम आहे त्यांचा मी आभार प्रदर्शन करतो. आयुर्वेदिक कॉलेजचे जे काही सगळे डॉक्टर्स लोक आलेले त्यांचा आभार करतो. त्याचप्रमाणे आम्हाला लागणारं जे काही साहित्य होतं जसं की हायड्रेशनसाठी लागणारं कोकम सरबत हे ओंकार प्रॉडक्ट्स जे आहे आपल्या सावंतवाडी त्यांनी आम्हाला स्पॉन्सर केलेलं होतं. त्याला लागणारे जे काही हायड्रेशनसाठी किंवा मेवा जो असतो सुका मेवा आवळा पेठा वगैरे हे सगळं आम्हाला तिकडनं मिळालेलं आहे. स्पर्धक जे धावतात त्याला क्रॅम्प्स येतात मग त्यावेळी लागणारा जो बर्फ असतो किंवा कूल पॅड्स असतात हे आपल्याला आपल्या इथं हिमालय आईस फॅक्टरी जी आहे त्यांच्याकडनं आम्हाला बर्फ मिळवला. तर हे जे काही छोटे छोटे गोष्टी आहेत ह्या स्पर्धकाला किंवा त्याच्यानंतर जे इंजुरीज असतात ह्या त्रुटी भरून काढण्यासाठी मदत करतात. त्यामुळे यांचा सहभाग आपल्याला खूप मोठा असतो. त्यामुळे ह्या सगळ्यांचा मी आभार मानतो. त्याचप्रमाणे ज्या गोष्टी आपल्याला पुरवल्या गेल्या जसं की आता आपल्याला नाश्ता मिळणार आहे त्या पातोळ्या ज्या केलेल्या आहेत ते भूषण बांदेलकर यांच्या फॅमिली आणि प्रसाद कोरगावकर यांच्या आईने हे पातोळ्या स्वतः हँडमेड म्हणतो आपण तसं हँडमेड केलेली आहे. त्यामुळे त्याचा आस्वाद सगळ्यांनी घ्यायचा आहे. आणि कार्यक्रम संपण्यापूर्वी सगळ्यांनी विनंती करतो की आपण ज्या जागेवर आहात तिथेच थांबावं. नाश्ता आणि चहाची सोय केलेली आहे. थँक्यू. सगळ्या गोष्टीची इच्छा आहे की मान्यवरांनी त्यांच्या सोबत एक फोटो घ्यावा. तुम्ही आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.